दिल्ली मध्ये केंद्र शासनाकडे मदतीसाठी गेले होते, त्यातही माझं नाव होतं. त्यातल्या मी सोडून बाकी सगळ्यांना आर्थिक मदत मंजूर झालेली आहे, आणि ती जर झाली असती तर कदाचित ह्या सगळ्या घटना घडल्याही नसत्या. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या कारखान्यावर जीएसटी आयुक्तालयानं 19 कोटी रुपयांच्या जीएसटी प्रकरणी नोटीस बजावली आहे. यामुळे मुंडे समर्थक चांगलेच संतापलेत. फक्त 19 कोटींसाठी आमचे दैवत मुंडे साहेबांचा आत्मा वैद्यनाथ कारखाना बदनाम करत असाल तर फक्त 2 दिवसात आम्ही मुंडे भक्त लोकवर्गणीतून ती रक्कम तुमच्या थोबाडावर फेकून मारू, अशा आशयाची पोस्ट मुंडे समर्थक असलेल्या अर्जुन ढाकणे यांनी सोशल मीडियावर टाकली आहे. त्यावर अनेकांनी सहमती दर्शवली आहे. राज्यातील विविध कारखान्यांना केंद्रीय सहकार विभागानं मदत केली असताना वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना मात्र मदतीच्या यादीतून वगळला आहे. याबाबत देखील पंकजा मुंडे यांनी भाष्य केलंय. दरम्यान याच मुद्द्यावर मुंडे समर्थकांनी सोशल मीडियातून संताप वजा नाराजी व्यक्त केली आहे. कारखान्यावर ज्या रकमेसाठी नोटिशीची कारवाई केली त्यावर ही रक्कम आम्ही लोकवर्गणीतून जमा करू आणि ती थोबाडावर फेकून मारू असं म्हटलंय. कारण आम्ही ऊसतोड मजुरांनी भगवानगड उभा केलाय, भगवानगड भक्तीगड गहिनीनाथगड उभा केलाय आणि गोपीनाथगड सुद्धा उभा केलाय. आमच्या दैवतांसाठी आम्ही प्रत्येक गावात 2 कोटी सहज दान देतो. तुमचा माज जिरवण्यासाठी आम्हाला 2 दिवस सुद्धा लागणार नाहीत, असं आव्हान देखील या पोस्ट मधून केलंय. फक्त आम्ही आदेशाची वाट पाहतोय. तुम्ही सगळ्यांना गृहीत धरून येड्यात काढू शकता, पण आमच्या नादी लागाल तर तुम्ही परत दुर्बीण लावून सुद्धा दिसणार नाहीत, असा गर्भित इशाराही देण्यात आलाय. आता आगीत हात घातलाच आहे तर परिणामांनाही तयार रहा, असं आव्हान देखील करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.